शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी मूल्य यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आले पिकामधील जे पानं गुंडाळणारी आळे आहेत, त्याचबरोबर खूप जास्त प्रमाणामध्ये आळेचा प्रादुर्भाव जो आहे तो आले पिकामध्ये दिसून येतो आहे, तर त्यावरती कशा पद्धतीनं आपण नियंत्रण घेऊ शकतो, त्यामध्ये कोणत्या औषधाचा वापर करायचा आहे, त्याबरोबर आपल्याला कोणकोणती बुरशीनाशकं वापरायचं आहे जेणेकरून आपला करपा टिपका असेल किंवा पानं जे साईडनं जळतात तर त्यावरतीही आपल्याला नियंत्रण मिळवता येईल, त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणामध्ये पिवळेपणा आहे तर ते सुद्धा आपल्याला याच फवारणीमध्ये कव्हर करता येईल, याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बरोबरच बाजूचं बेल आयकॉनही प्रेस करायचं आहे जेणेकरून यानंतर टाकले जाणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळतील. तर मित्रांनो, सद्यस्थितीला पांढे गुंडाळणारी जी आळी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये म्हणजे जवळपास 1-2% प्रमाण जे आहे ते आले पिकामध्ये सद्यस्थितीला दिसून येत आहे. माझ्याही प्लॉटमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाणी गुंडाळणारी जी आळी आहे तर ती दिसून येते आहे. तर त्यासाठी आपण कोणतं एक प्रभावी कीटकनाशक त्यामध्ये वापरायचं आहे त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. तर मित्रांनो, त्यामध्ये आपण बरेचसे कीटकनाशकं यापूर्वी वापरले आहेत, कॉन्टॅक्ट, त्यानंतर सिस्टमॅटिक, परंतु या पाणी गुंडाळणाऱ्या आळीसाठी काही विशिष्ट कीटकनाशकं असतात, तर त्या कीटकनाशकामुळे ह्या ज्या आपल्या रेग्युलर आळ्या आहे त्या पण नियंत्रणात येतात, त्याबरोबर ह्या पाणी गुंडाळणाऱ्या आळ्या जसं आपण वांगी पिकामध्ये फळ पोखरणारी आळी, त्यानंतर खोड पोखरणारी आळी यावरती नियंत्रण करण्यासाठी जे कीटकनाशकं वापरतात तर तेच कीटकनाशक आपल्याला इथं कामाचं ठरणार आहे. व्यतिरिक्त आपण जे कीटकनाशक इतर कितीही बारी जरी वापरले तरी या आळीवरती आपल्याला नियंत्रण मिळवता येऊ शकत नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे पाणी गुंडाळलेली तुम्हाला दिसत आहे तर त्यामध्ये तुम्हाला शक्यतो आळी सापडतच नाही, तर परंतु हे जास्तीत जास्त म्हणजे 99% हे जे हा जो प्रॉब्लेम आहे तर तो या स्टेजमधला पाठीमागचा नाही सांगते मी, जेव्हा उगत्या वेळेसुद्धा अशा परिस्थिती असते तर ती कॅल्शियम बोरांची कमतरता असते. परंतु या स्टेजमध्ये ही जी हे जे पानं गुंडाळणारी आळी तुम्हाला पाहायला मिळते तर ते हा आळीचा एक प्रकोप आहे, त्यामुळे तुम्हाला सिजेंटा कंपनीचं इव्हिसेंट या नावानं एक औषध मिळतं, त्यामध्ये लूप न्यूरॉन हे जर जे आहे तर हा कंटेंट 40% आहे, त्याचबरोबर इमॅमॅक्टिन बेन्झॉइड हा जो घटक आहे हा तुम्हाला त्यामध्ये 5% मिळतो, त्यामुळे प्रभावीपणे दोन्ही आळ्यावरती हे काम करतं. जे तुमचे पाने गुंडाळलेले आहेत तर ते 5-7 दिवसामध्ये तुम्हाला क्लिअर झालेले दिसतील, त्याचबरोबर 15 दिवसापर्यंत कोणत्याही प्रकारची आळी तुमच्या प्लॉटमध्ये फिरकणारसुद्धा नाही. तर एक प्रभावी काम करणारं हे कीटकनाशक आहे. तर याचा रिझल्ट मी वांग्यावरती पण चांगला घेतला आहे. जे कोणी वांगे उत्पादक शेतकरी असतील तर ते फळ पोखरणारी आळे असेल, त्याचबरोबर शेंडे आळे असेल यावरती सुद्धा याचा एक फवारा घेऊ शकतात. तर मित्रांनो, हे अंडीनाशक पण आहे, याच्यामुळे अंडी पण नाचतात, त्याचबरोबर पतंग जर याच्या कॉन्टॅक्टमध्ये आले तर पतंग पण सुद्धा याच्यामुळे मरू शकतात, परंतु पतंग फिरण्याचा कालावधी हा रात्रीचा असतो त्यामुळे कॉन्टॅक्टमध्ये शक्यतोवर येत नाही. जे कोणी वांगे उत्पादक शेतकरी असेल ते रात्रीचे ट्रॅक्टरचे ब्लोअर फवारा घेतात तर त्यांच्यासाठीसुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आले पिकामधील तरी जी पाणी गुंडाळणारी आळी आहे तर ही 101% या औषधामुळे आपल्याला नियंत्रणास मिळते. तर याचं प्रमाण जे आहे तर ते 24 ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात आहे, परंतु याचं प्रमाण वापरत असताना 24 ग्रॅम तुम्हाला 200 लिटर पाण्यामध्ये टाकूनच फवारा पूर्ण एकर कवर करायचा आहे, नसता तुम्ही 2-3 पंपात फवारणी मिळवत असता, तशा पद्धतीची फवारणी करू नका, खूप महागाची फवारणी आहे, व्यवस्थित त्याची फवारणी घ्या. आणि या स्टेजमध्ये तुम्हाला करपा जो आहे तो स्पॉटचा करपा असेल किंवा खालून पानं वाळण्याचा करायचं आपण त्याला लेट ब्लाइट म्हणू शकतो, तर हा जर असेल यासाठी तुम्ही नेटिव यामध्ये फवारणीमध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही फ्रॅक्झरसुद्धा यामध्ये फवारणीसाठी घेऊ शकता. त्याबरोबर तुम्ही फ्रॅक्झर जर घ्याल त्याबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिन त्यामध्ये घ्यायचं आहे, त्यानंतर थोड्याफार प्रमाणात हलक्या स्वरूपात तुमच्या प्लॉटमध्ये जर पिवळापणा असेल तर यामध्ये तुम्ही फवारणीसाठी चालणारं मायक्रोन्युट्रियनसुद्धा यामधून मायक्रोन्युट्रियन तुम्हाला मिळेल तर ते यामध्ये घेऊ शकता, यामुळे तुमचा पिवळापणा पण कव्हर होईल आणि त्याचबरोबर आळी पण जाईल आणि जो करप्याचा प्रॉब्लेम आहे तो पण तुमचा नियंत्रणात घेण्यासाठी याच फवारणीमध्ये तुम्ही एवढ्या औषधांचा एकत्रित वापर करू शकता. या इव्हिसेंट हे कोणत्याही औषधासोबत तुम्ही वापरू शकता, तुमच्याकडे काही पडलेले बुरशीनाशक असेल
फक्त याच्यामध्ये कीटकनाशक ॲड करण्याची गरज मला तरी वाटत नाही। तर अशा पद्धतीने तुम्ही ही फवारणी घेऊ शकता, त्यामध्ये तुमची पानं गुंडाळणारी जी अळी आहे किंवा इतर जी पानं खाणारी अळी आहे त्यावरती तुम्ही 100% तुम्हाला नियंत्रण मिळवता येऊ शकतं। तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरही शेतकरी मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा। त्याचबरोबर चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनही नक्की प्रेस करा।